मी स्वस्थ हो तो स्वस्थ ही बहिरंगाची अवस्था नाही, ही भौतिक ऐहिक अवस्था नाही, ही शरीराची अवस्था नाही, ही मनाची ही अवस्था नाही, ही परमोच्च स्वस्वरूपाची अवस्था आहे. स्वस्थ होणं म्हणजेच आचार्य म्हणतात स्वस्मिन आत्मनि स्थितः इति स्वस्थः, कि जो स्वतःच्या स्वरूपामध्ये राहतो तो स्वस्थ. आणि हीच अवस्था प्राप्त करणं हेच प्रत्येक साधकाचं लक्ष्य आहे, हेच प्रत्येक साधकाचं साध्य आहे. लक्षात घ्या, हे साध्य स्वस्थ होणे, आणि हे स्वस्थ होण्यासाठीच ओंकाराची साधना आहे. मग ही अवस्था कशी आहे? आचार्य फार सुंदर त्या ठिकाणी म्हणतात, ही अवस्था म्हणली तर या शरीराच्या आत आहे. पण शरीर कसं आहे? आचार्य फार सुंदर एका ठिकाणी म्हणतात, अशरीरम शरीरेषु अनवस्थेष्वस्थितम महांतम विभुम आत्मानं मत्वा धीरो न शोचति. अनवस्थेषु शरीरेषु अशरीरम अवस्थितम. के शरीर काय आहे? शरीर मर्त्य आहे. बघा काय म्हणजे कि मर्त्य शरीरामध्ये अमर्त्य असलेल्या वस्तूचा शोध, बरोबर आहे? नाशवान शरीरामध्ये अविनाशी असलेल्या तत्वाचा शोध, सतत अखंड विकार युक्त असलेल्या या शरीरामध्ये निर्विकार असलेल्या वस्तूचा शोध, बरोबर आहे? जस घट नाशवान आहे, पण याच नाशवान घटामध्ये एक असं तत्व आहे कि घट असला तरी ही ते कायम आहे, आणि घट फुटला तरीही ते कधीही नाश पावत नाही. तेच नाशवान घटामध्ये अविनाशी असलेलं तत्व म्हणजेच माही. अलंकार नाशवान आहेत, पण याच नाशवान मर्यादित असलेल्या अलंकारांच्या मध्ये जन्म मृत्यू रहित असलेलं, नाश रहित असलेलं अविनाशी तत्व म्हणजे सोनं. त्याचप्रमाणे हे तत्व कुठ शोधायचं आहे? बाहेर नाही, तर हे तत्व मी न मीच्या आतच शोधायचं आहे, या शरीराच्या साह्यानं. या शरीराच्या साह्यानं कोणतं शरीर? कि मर्त्य शरीर आहे, मर्यादित शरीर आहे, विकार युक्त शरीर आहे. या शरीरानं शरीराच्या आत शोध, म्हणजे शरीराचा पुरुषार्थ काय आहे? शरीराचं प्रयोजन हे नाही आहे. शरीराचं प्रयोजन भोग भोगणं नाही आहे. लक्षात घ्या, शरीराचं प्रयोजन एकच कि या शरीरामध्ये मी जिवंत असणारा माझ्या जीवनाचा शोध घेणार,
आणि जीवनाचा शोध जर घ्यायचा असेल तर जसं नदीचा शोध जर उगमाकडे जायचा असेल तर तुम्हाला नदीच्या प्रवाहाबरोबर पोहता येत नाही. नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहलं पाहिजे. तोच खरा पट्टीचा पोहणार आहे, लक्षात घ्या. अरे तुम्ही काय पोहताय? नदीच प्रवाहित आहे खरं म्हणलं तर, तुम्ही फक्त त्याच्यावर पळा. तुम्हाला एकच ज्ञान पाहिजे की कसं तरंगायचं. एवढी जर ज्ञान असेल तर हिथं पडला तर बंगालच्या उपसागराला जाऊन भेटा. तुमचा पुरुषार्थ नाही आहे. खरा जर पुरुषार्थ असेल या नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं पोहणार, त्या ठिकाणी तुमच्या निष्ठेची, शक्तीची, बळाची, निर्णयाची, निश्चितीची, आत्मविश्वासाची सगळ्याची परीक्षा त्या ठिकाणी आहे. आणि नदीच्या विरुद्ध दिशेनं पोहणं म्हणजे नदीचा उगम शोधणार. तसंच जीवनाचा शोध शोधायचा आहे तर जीवनाचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं पोहलं पाहिजे, म्हणजे बाहेरून आत गेलो. हाच जीवनाचा पुरुषार्थ. आणि यासाठी ती अवस्था प्राप्त करण्यासाठी ओंकार आवश्यक आहे.